आता केक आणूया, नाव बिव ठेवूया, खाऊया. मस्त. 4 दिवस झाले, 4-5 दिवस झाले. हे क्लीन केलं सर्व, इथे लावायला झाली. चांगलं वाटतं ना हे सिस्टमच चांगलं वाटतं एकदम. ओके. वा वा वा. हे छान वाटतं ना असं, हे असं पण करू शकतो. इथे काम चालू आहे, लेवलिंग नाही, पाणी साठतं म्हणून इकडे काम चालू आहे. बुबू तिला माहितीच नाही आलो मी. इकडे बापरे. बसूया. बुबू कुठे होती तू? एक्साइटमेंट बघा. कुठे होती? हां बस. तेच खुश झाली. ठीक आहे. पाणी टाकून बघ. हा आत्ताच आलो मी. काय कचरा असेल ना जातोय का? नंतर अडकतो ते. आता आपल्या वॉशरूममध्ये कसं पाणी टाकलं की तिकडे कसं पाणी साठायचं, तर त्यांना बोलवून, आणि तिकडे घाण नव्हती तर फक्त दगडं होती. म्हणजे इनिशियल जो कन्स्ट्रक्शन केला होता त्याची जी दगडं राहिली होती तिकडेच राहिली होती, मग ते पाणी साठायचं. आपला हा एक कन्स्ट्रक्शन झाला, म्हणजे काम झालं इकडचं. अजून तुम्हाला दाखवायचं. आता आपण किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये बघा, सध्यापुरती एक लादी बसवून घेतलेली आहे, अशी लादी बसवलेली आहे. आता मम्मीला विचारून इकडे बसवायची की नाही ते विचारायचं आहे मला. बाकी आपलं काम बिम चालू आहे. आता पंप जो काढला होता परत लावायचं. ते बघा, ते दोघं जण. तू खाली चल. हे आणि हे दाखवायचं तुम्हाला. हे किती छान वाटतं. वा मस्त. चल खाली चल खाली. आणि इकडे पायऱ्यांना पण हे लावलंय. खाली चल खाली. बुबू ही बघा, ही अजून एक. तो बघा अजून एक. चला. कुठे होती? चल. एक्साइटमेंट. परत चालले भोकायला. सर्वात आधी एक, मी जे बोललो होतो ना की चपात्या त्यांच्यासाठी ठेवलं. तर हे बघा, चपात्या 1.5 चपाती. येस. आता कोण कॅच करणार? हे एक नवीन आहे, चपलाचं स्टँड. हा बुबू, 1 2 3 बुबू. चला खायला चला. 1 2 आणि 3, तिघांना 3. तिघांना 1. चला बाहेर.
आता आमची काव्या टाकणार. धर टाक सर्वांना अंग. पहिले 3 माझ्याकडे नाही तर तुझ्या अंगावर येतील. 3 दे माझ्याकडे. ठीक आहे. तर मी टाकतो मग बाकी तू 2 टाका. हे बघ ह्याला 1 दिलं. टाक आता काव्या 2 टाक. आता हिला टाक. आता हिला टाक. असं टाक सर्वांना. हा 3रा पॅकेट आमचा. काव्याच्या हातात 1, हा 2रा, हा 3रा. काव्याची हाईट वाढली, उंची वाढली. आता बाईक चालवशील. ये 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 हे काय काव्याचं सरप्राईज. प्राईज. काव्या काय नाव ठेवलं इकडे आण. अजून नाव नाही ठेवलं. बापरे लय उड्या मारतो तो. उड्या मारतोय. अरे हा. कोण आहे हे. हरण. पाडी आहे, पाडी. पाडी. अरे किती क्यूट आहे. ए ए अय अय पाडी अय अय. आण इकडे आण. ए धर आता. अरे नाव वा. नाही अजून ठेवलेलं आहे. आता केक आणूया नाव बिव ठेवूया काव्या. झाले मस्त आहे. 4 दिवस झाले 4-5 दिवस झाले. 4-5 दिवसाचं आहे हा बाबा. नाही घाबरतं. एकदा सवय झाली की काय नाही ना. हा एकदा सवय झाली की नाही मग. हे बघा आता काही नाही. काव्याचं नाव ठेवा लवकर. मस्त आहे एकदम क्यूट. बाकीचं छोटू मोठू झालं तुमचं सगळं. हे काय आहे. हे काय आहे. सुपारी. अच्छा सुपारी आहे बरोबर. खेळलो खेळलो. जा घेऊन आता. जा. धरा जाम. कोण आलंय. पाहुणे आलेत आपले पाहुणे. आणि पाहुण्यांना माहिती माझ्या हातात काय आहे. गिफ्ट आहे. चला चला बाहेर. इकडे ये. बाहेर नको तू इकडेच का घे. आता तुम्ही इकडे बघू शकता कपडे एकदम नॉर्मल घातलेले आहेत. म्हणजे कसं आतून सर्व धूल मिट्टी आहे ना तर सर्व साफसफाईमध्ये असेच कपडे वापरलेले चांगले. नवीन कपड्याची अजून वाट लागायची. आणि तुम्हाला इकडे सांगायचं आहे हे जे डॉगी दिसत आहे 3 डॉगी आहेत. 3 बुबू आहेत. 1 2 3. तर ते 3ही बुबू त्यांचे आहेत. आणि तुम्ही विचारता ना की आम्ही मुंबईला गेल्यावरती मग त्यांना कोण खायला पिला देतं तर ते त्यांचे डॉगी आहेत. मी आलो की मग इकडे येतात आणि मी नसलो की मग तिकडे जातात ते. आता इकडे त्याला अर्धा पुडा दिलेला आहे बघा. थोडं देतो. कधी कधी खातात कधी कधी मूडवर असते. जर आहे अजून खा. बाकीचे 2 फ्रेंड्स कुठे आहेत. आता जर बोलवलं तर पटकन येतील इकडे. सर्व खाल्लं. आता जे उरलेले आहेत ना ते सर्व देऊन टाकतो. एक चांगली गोष्ट म्हणजे गावाचं वातावरण एकदम छान. एकदम मस्त थंड थंड. ते बघा ही दुसरी पण आली बघा. तिला एकीला पूर्ण घातलं मी. मला माहिती होतं हे ना आवाज बिवाज ऐकून दुसरी पण येणार. हे बघा इकडे आली आहे ही. इकडे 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 बघा ती तिला खायला जाते. ही नाही लयच म्हणजे ओरडाओरडी करते. हे दोन्ही फिमेल डॉग्स आहेत. ही याच्यावर लय ओरडते. होय तुझ्यासाठी हाय वेगळं. ह्याला पण बोलवलं. तुझं झालं. हे बघा ही इकडे. चला तुम्ही नेहमी सांगताना सजेशन देता एक चांगलं म्हणून इकडे जरा ते बोलतात ना स्टीलचे जर असे जाई लावा किंवा म्हणजे कसं इकडून तिकडे पडणार नाही. तर ते लावणारे पण सध्या कशी असते माहिती का ही जी मजा आहे ना चढायची किंवा अशी बसायची ती जाते. त्यासाठी सध्यापुरती नाही लावलेलं आहे. हे बघा असं बसता येतं इकडे. उपर नॉटा लावून वरती नाही द्यायचं. दरवाजा बंद. एक इकडे इकडे. हे बघा तुझे 2 फ्रेंड्स खातात आहे बघ इकडे. खावा खावा संपलं.
एक उरलेला तर तो पटकन खायला त्याला ऑफर. बॅटरी चार्ज झाली पूर्ण. आणि इथे बघा ही जाई आणलेली आहे. तर जाई का आणलेली आहे ही, तर इथे बघा हे प्लेन केलं सर्व, इथे लावायला जारी. प्लस असतो. प्लस कुठे? हे प्लस. हे प्लस हे मायनस. ह्याच्यात पाणी पिणी आहे का व्यवस्थित? हे चेक नाही केलं बघा. गाडी ना बाहेरच घेऊन जा मला. ओय ओय शुश. तर आता इथे बघा किचनमध्ये आलो आहे आणि आता तुम्ही विचाराल ना की तू काय खाणार आहेस, तर आपली मॅगी आणि पाणी एवढं पाहिजे आणि आपल्याला फक्त गॅस पाहिजे. तर बाकी मला जे इम्पॉर्टंट चेक करायचं होतं ते म्हणजे आपलं रेफ्रिजरेटर, फ्रीज आतमध्ये कसं आहे ते तुम्हाला दाखवतो बघा. तर इकडे तुम्ही बघू शकता एकदम क्लीन आहे, काहीच घाण झालेलं नाही. आणि इकडे बघूया, ओके क्लीन आहे. फक्त हे आउटर थोडेसे व्हाईटिश झाले, ते का पाण्याने पुसून होतील. मेन असतं की हे खराब नाही झालं पाहिजे आतलं, नाही तर खूप मेहनत लागते साफ करायला परत. आता इकडे जे युटेन्सिल्स आहेत, जे सर्व भांडे आहेत ना, ॲक्च्युली सर्व थोडेसं डस्टी वाटतात आहेत. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, मम्मी किंवा काजल ताई असते ना तर हे सर्व करायला नाही लागलं असतं. पण तुम्हाला एक सांगायचं आहे, आपलं काम ते कसंही असते, छोटं किंवा मोठं, त्याच्यात मला लाज नाही वाटत, ते काही असू दे. आता हे सर्व पाण्यानेच नाही, जरा साबणाने पुसून घ्यायला लागेल, कारण मला थोडंसं असं अनक्लीन वाटतं हे. मग ह्याच्यातच मी मॅगी बनवेल आता. ते आम्ही सर्व बंद करून जातो ॲक्च्युली. तर तिथं गॅसचं जे आहे ना कॉक, ते पण आपण चालू करूया आणि गॅस पेटवूया आपण. तर इथे दोन्ही गॅस पेटलेले आहेत. थोडंसं अनक्लीन आहे, ते जरा स्किप करा, म्हणजे नका बघू. ते नंतर मी सर्व क्लीन करणार. तुम्हाला एवढं सर्व दिसतंय मॅस, सर्व क्लीन केलं जाईल. पण मला असं वाटायचं की दोन्ही गॅस सेम पेटतात, पण तसं नसतं. जिकडे कनेक्शन असतं ना तो जरा जास्त पेटतो आणि हा जरा कमी पेटतो बघा. ह्याची फ्लेम जास्त आहे, ह्याची फ्लेम कमी आहे. त्याचं लॉजिक असं असू शकतं की इकडून येतं आहे ना, तर ह्याला जास्त सप्लाय जातो आहे. तर आपण आता असं काय नाही, कुठेही बनवू शकतो आपण. ह्याच्यावरती बनवूया. तर घासलेलं आहे, पाणी टाकून मॅगी बनवूया पटकन. तर चला सर्वांनी जेवायला या. आपली रेसिपी एकदम रेडी आहे, फास्ट फटाफट. तुम्हाला इकडे दिसत असेल एकदम बघा, गरम गरम आहे, मस्त दिसते का गरम गरम. तर तुम्ही अर्धी खावा आणि मी अर्धी खातो. आणि एक सांगतो, कोणतंही जेवण असू दे, मॅगी बघून पण कधी कधी तोंडाला पाणी सुटतं. ते कोणतीही प्रकारची मॅगी असू दे. मी कधी कधी व्हेरिएशन काय करतो की कधी कधी सॉस टाकतो, ते तर आपण माणसं टाकतोच. आणि कधी कधी काय असं आपण मस्का असतो ना तेही टाकतो. आपलं व्हेजिटेबल्स टाकून तर व्हेजिटेबल मॅगी होतेच, पण मस्का टाकून त्याला चांगली चव लागते. तर तुम्ही असं काहीतरी सिम्पल काय टाकता आणि त्याला त्याची टेस्ट अपग्रेड करता, हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वांनी खायला या. आता आपलं खाऊन तर झालं. वेळेवर खाणं गरजेचं असतं, पण मी जे सांगतोय ते राईट आहे का रॉंग ते तुम्ही सांगा मला. एक मॅगीने पोट भरत नाही आणि 2 मॅगीने जास्त होतं. म्हणजे तुम्हाला मी काय म्हणलं समजलं. एक मॅगीने पोट नाही भरत आणि 2 मॅगी जास्त होते. तर आपल्याला 1.5 मॅगी खावी वाटते. तरी मला आता सफिशियंट झालं. आता पटकन भांडी घातलेली बरी, कारण आत्ता ना लगेच साफ होतात, नंतर ते जर कडक झालं ना तर साफ होत नाही पटकन. इकडे जो पाणी साठतो ना तो सर्व इकडे गेला पाहिजे असं या साईडला. कारण हे भरतं जर इकडे पूर्ण तुंबतं ते पावसात. नाही बाकी नाही बघितलं मी. आम्ही पण इकडे इथून कधी कामाला पण दिसलं नाही. चला सर्वात आधी हा नळ.
हे बघा तो नळ बघा आणि त्याचं पाणी चालू करून बघा खूप कमी येतं पाणी त्याचं. आता ह्याचा प्रॉब्लेम तर चालू झालं है ना. आणि हा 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 हे पण जरा ना पाणी येतं इकडनं जरासं. असं जास्त येतं ना पाणी. ह्या झाल्यासच ना हां त्याच्यामुळे पाण्याचा प्रेशर थोडा कमी होतो. आता बघा जास्त आहे ना. ते काय केलं तुम्ही उघडून काय केलं त्याला. कचरा टाकला होता. हा काय ते वरतून ते पाटी लिकायचं बघा है ना. ह्या शावरनं चांगला प्रेशर येतो. हा फायला पण चांगला प्रेशर आहे ना. ते वरचे आहेत ना ते खाल्ल्यापासून पाहिजे. आता इथे बघा आपल्या प्लंबर यांनी आम्हाला आयडिया काय दिली की वरती चप्पट लावलंय ना आपण चप्पट लावला आणि इथे गोल आहे. तर आम्ही एक्सचेंज करतोय चप्पट खाली आणतोय कारण वरती एवढा प्रेशर नसल्यामुळे पाणी येणार नाही. ठीक आहे काढत. तिथं कसं उद्या पाणी कमी हा कारण ते चप्पट असल्यामुळे अर्धवट पाणी येणार त्याच्यात आणि तुमचा वापर जास्त पण इकडे खाली होणार आहे. हो बरोबर. ह्याच्या सर्वांच्यात कचरा अडकतोय पण ह्याच्यात पण कचरा अडकलाय म्हणूनच ते पाणी सुरू होतं ना. मग असं पाणी किती आहे जास्त. इथं क्लीन केल्याने हा ह्याचा प्रेशर वाढला. ह्याच्यात पण कचरा म्हणजे टायमाने ते खोलून साफ करायचं. हा आता प्रेशर वाढलं बरोबर. हेच आपल्याला पुढे पण घ्यायचं आहे. होय ना. म्हणजे कसं भांडी घासताना ना ते कसं वाकायला जास्त लागतंय ना असं. आणि थोडंसं वाढवायचं. हा ते आणलंय ना आणायला दिलंय त्यांना मग ते एक्सटेन्शन करून होईल ते. 3 जर असं बाद झालं म्हणजे एवढं पाणी पुढे पडेल आणि वाकायला कमी होईल. चालेल चला वरती. आता फक्त हे खाली हे नाही लावलं नाही लावायचं आहे. 3 करून शर्ट पडते म्हणून ते ठेवलं. चांगलं वाटतं ना हे सिस्टमच चांगलं वाटतं एकदम. ओके बरोबर आहे ना त्याच्यात. आणि शॉवर आता हा आपण खाली लावणार आहे ना. आता जरा चालू करा. हा जरा कमी आहे ना टाकी जवळ आहे ते म्हणून का टाकी उंच असते तर जरा फास्ट आले. कमीत कमी 5 फूट जर हाईट आणखी असेल ना तर ह्या बाथरूमला पण पाणी वाढेल आणि खाली पण वाढेल. मग काय आम्ही काय करणार आहे हा आम्ही खाली लावणार आहे आणि जो छोटूसा आहे तो इकडे लावणार आहे. लावतो मी घरी लावून लाव. बघूया ही बेसिन पण एकदम चांगली मोठी. नळ बिल क्वालिटी चांगली आहेत का. आम्ही ते मुंबईवरून ते त्या बाजारातून आणलेले होलसेलच्या. चला त्याचं प्रेशर बघूया. हा तरी बरा इकडे कारण ते चप्पट असल्यामुळे कसं जास्त पाणी आलं नसतं. बरोबर हा वरती आणि तो खाली आहे ना. पाणी चालू केलं. वा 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 हे छान वाटतं ना असं. हे असं पण करू शकतो. हे कसं पण केलं जायचं एकदम मॉडर्न. आणि त्याचं कसं फटका आहे कमी करायचं असं कमी करू शकतो जास्त करू शकतो. ओके पण हे पोझिशन मस्त वाटते. हे मस्त वाटतं ना जरा. आणि पाणी पण चांगलं येते. हाईटच्या जवळ असून सुद्धा येते. ही लेवल आली टाकीची बघा इकडे आहे ना टाकीचा. हो जवळजवळ किती 7 फूट हाईट होईल. हां हे झालं आणि इथे पण आपण ते आता खाली लावणार आहे बरोबर. इथे आधी जरा प्रेशर दाखवा पाण्याचा. हा इकडे ठीक आहे आणि तोच फिरवला की हे बघा आता तुम्हाला दाखवतो बघा इकडून वरतून जरा कमी पाणी येतच नाही बघा आहे ना वरच्या 2 लाईनीतून. आणि ती हे पण तपट आहेत ना वरती. हां म्हणजे हे लावून आपल्याला उपयोग आहे गोल. ओके टाकीचं पण पाणी चांगलं पेशत होतं बघा. टाकीमध्ये भरते बंद झाले आणि दिसायला हे छान वाटतं ना एकदम मस्त. हॉटेल चाललं. हे जे आपलं आहे ते आपल्याला खाली लावायचं. आणि जे दुसरं तुम्ही म्हणताय ना तर ते कुठे माहिती आहे का 5चे जो 2 बाथरूम आहेत ना त्याच्यामध्ये ते गोल आहे ते आपल्याला काढायचे आणि लावायचे. तर इकडे ते फिटिंग व्यवस्थित होईल. ओके होय लादी पण चांगली आहे त्याच्यामुळे सुट झालं. आता चालू करून बघूया आपण. ह्याला बघा हा कसा पूर्ण येतोय बघा. वरती कसं पूर्ण येतं पूर्ण येत नाही बरोबर. आणि आता पाणी पुढे उठतंय. पुढे येते ना जरा. हो छान वाटतं आयडिया चांगली. आता हे आपण पाठी लावूया ना. ह्याचं पण ते जरा काढून बघा ना.
होय ह्यानं बघा कसं आहे. ह्याला बघा किती जास्त आहे ना. बघा ह्याला प्रेशर किती आहे. तर पाठीसुद्धा इथे काम चालू आहे. लेवलिंग नाही, पाणी साठतं म्हणून इकडे काम चालू आहे. ब्लॅक प्लेट आणून ठेवलेली आहे. असे गोल बाबू काय करते तू? काय करते? पप्पी दिली?